नमस्ते. आज आम्ही फिरायला जातोय. ते ताई वगैरे आले ना आमच्या बरोबर. म्हटलं तिला जरा फिरवून आणतो. फिरवून पण आणतो आणि एक स्पेशल दिवस पण रिक्षावर बसले तिकडे आमच्या. चला जाऊया. जाऊया. तू काय पिते? पेज पिते. तुम्ही चौघं आम्ही बाईकवर येतो. आम्ही दोघं जातोय बाईकवर है ना काजल? ऊन आहे ना? तू येतो काय? आता मम्मी हे सर्व गेलेत पुढे रिक्षाने. आता आपण पण जाऊया. त्यांच्या मागे. आता इथे मी बाहेर सर्वांना फिरायचं न्यायचं कारण काय माहिती का, की आज मम्मीचा बड्डे आहे आणि मला काहीतरी बाहेर सेलिब्रेट करायचं होतं मम्मीचा बड्डे, म्हणून आम्ही सर्वांना बाहेर घेऊन चाललो आहे. आणि मम्मीला पण माहीत आहे. पण मला अजून एक डाऊट आहे, त्या रिसॉर्टमध्ये केक अलाउड करतील की नाही ते जरा बघायचं आहे. अलाउड करतील तर आम्ही केक घेणार आहोत. पुढच्या रिक्षामध्ये ताई आहे आणि मम्मी आहे. आपल्या लेफ्ट साईडला रेल्वे आहे ना आणि आम्ही आता सरळ आई मुंबई 343, पनवेल 294, चिपळूण 77 किलोमीटर. कुठला काय? आणि मम्मीची गाडी मग कुठे गेली? एकदम पुढे जाऊया का आता? 3 नुसतं फोनवरती झालेलं बस. इतक्या वर्षापासून मी बोलत जाईल, भेटल काकूला, भेटल माहिती का. मी तुम्हाला किती, तुम्ही जेव्हापासून जुने होते ना तेव्हापासून ठाण्यात जेव्हा ताईचं लग्न नव्हतं झालेलं ना तेव्हापासून बघतोय मी तुमचे व्हिडिओ. बरे आहेत ना तुम्ही? ताई कशी आहे? आपण सर्व पहिल्यांदाच आलो ना इकडे. आणि हे पण नवीनच बनलंय. बघूया तुझ्या आतमध्ये पण सबस्क्रायबर भेटतात की नाही है ना. आता एक भेटली ना. तिकीट विचारूया चल पहिलं. आता इथे बघा स्विमिंग करायला आमच्याकडे कपडेच नव्हते ना आणि त्यांना असे कॉटन नको ना कपडे. मग आम्ही अशा दुकानातून, इकडे दुकान आहे बघा आणि कुठे एरिया तुम्ही बघून ठेवा. आणि आपला रिसॉर्ट किती 5 मिनटं पाठी आहे ना. तिकडे रिसॉर्ट आहे ना, तिकडे त्या साईडला. नाही बघा सर्व कपडे घेतलेत. सगळ्यांना कपडे घेतले. टोटल 1,500चे कपडे झाले ना आपले. नायलॉनचे कपडे ते पण सर्वांना आता सर्व घालून दाखवतील बघा हे सर्व है ना. जाऊया लवकर. त्याच्यापासून तो दुकान 5 मिनटावरच होता. पाठी आहे ना, जवळ होतं ना. इथं बघा आम्ही आता आलो. आता सर्वांना कपडे डिस्ट्रीब्यूट करतो. आज माझा बिझनेस होणार आहे. 1,500चे कपडे इकडे 2,000 विकून दाखवू का मी? एमर्जन्सीमध्ये घेतील ना माणसं. घेतील 200 रुपये, 150 रुपयाची टी शर्ट 200 रुपयाला घेतील. थँक्यू. आता बघ हे हा चिंटू आमचा 399 वाला चिंटू. चिंटू पकड. चल आपण देऊया त्यांना चेक करू. आम्ही 6 जण. 1 2 3 हे आतमध्ये. 4 5
कपड्याची बॅग कुठे आहे? आणि पाठी बघा पाणी आहे, पण ऊन आहे लक्षात ठेवा, ऊन आहे ना. चला तर कपडे डिस्ट्रीब्यूट करूया. जर्सी झालंय. आता दाखवतो बघ. मम्मी हे घे, मम्मीचं वेगळंच ठेवलं आहे हे बघे. आणि दाखवतो तुला. ब्लॅक कलरचं होतं मम्मीचं. फुटबॉल जर्सी आहे. हे बघ, हे झालं, हे तुझं झालं. हां आता फिक्स झाले ना कुठे गेलो तर. हे बघ, हे दोन इंडियाचे बघ, दोन्ही बहीण भावाला आणि दोन्ही ब्लू ब्लू म्हणजे लगेच समजेल. हे बघ सेम साईज आहे. एक बाकी हे 3 चड्ड्या सेम आहेत. आमच्या तिघांच्या. साईजसाठी एक मायासाठी एक साईजसाठी. आणि ह्याच्यात आता 3 घेतलेले मी, 3 स्मॉल मीडियम एक्सेल. हे मला हे काय आहे लार्ज काजलला आणि मीडियम ताईला. अरे साईजच नव्हतं. आता आम्ही सर्व तिन्ही सेम दिसणार आहे. हे दोघं सेम दिसणार आहे. आणि बड्डे गर्ल वेगळे दिसणार आहे. बड्डे गर्ल वेगळे दिसायला पाहिजे ना. आणि बड्डे गर्लचं टी शर्टवर काय बघितलं का? ते घालून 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 चला त्या. आता सर्वांना दिसत आहेत, सर्वांना दिलेलं आहे. आता आपण अरे ते भेटलं ते घेतलंय. सेम टीम मध्ये कोण कोण आहे? काय? आम्ही तिघा सेम टीम वाले वाटतोय. 2 चिंटू आणि बड्डे गर्ल वेगळी. गणपती बाप्पा बोरिया. आशीर्वाद मग पाण्यात उतरा. चला जाऊया पाण्यात चला चला. एक एक करून. आहे का खोल आहे? एवढं आहे ना. मम्मी आरामात जा. हवा पडला लागला ना, लय मस्ती करतो. बस बस आरामात जा. पाय खाली ठेव, पाय खाली ठेव. एवढा थंड नाही पाणी, गार नाही ना पाणी, आहे ना. गणपती बाप्पा बुडू दे नाही. हा बुडवा. हे कुठे चाललात? चांगला आहे ना, मोठा पार्क आहे ना. आता हे झालं छोट्या लोकांचं, आता तिकडे मोठ्या लोकांकडे जाऊया. इकडे जाऊया, इकडे जाऊया. तिकडे आपल्याला आपले सबस्क्रायबर पण भेटले. काय करा. हाय, मी अपूर्वा दरेकर. मी सौंदला असते. मी तुमचे व्हिडिओ नेहमी बघते. चला आणि तू आणि मी जाऊया. तू आणि मी जाऊया. आम्ही जाऊ का दोघं जण? पण ते डायरेक्ट वरती झाली तिकडे. तुला आवडला वॉटर पार्क? आवडला. आणि मोठा आहे ना एकदम. लाईट बीट बघा केवढे मोठे मोठे आहेत. आता सर्वांनी इकडे. आणि काजल आणि ताई इकडे येतील बा आता, है ना. सबस्क्रायबर
जातेस काय? हे ती गाडी कुठे गेली? दुसरी गाडी हे स्लो गाडी आली पाठवत. काय उठायला आहोत काय? दादा मजा केली काय? हे बर्थडे गर्लला विश केला काय? हॅपी बर्थडे. चला आता रेन डान्स करायला. कुठे पळते? आता जेवायला. हा खूप मजा आली. हे होली आहे चला जेवायला जेवायला. सर्वांचा डान्स बघून तुम्हाला पण डान्स करायला वाटतं की सांगा. आता मी गेलो होतो कुपन्स आणायला आणि मम्मीचा चष्मा आणायला. आता आपल्याला लंच करायचं आहे. छोट्याची फीज आहे 399 आणि मोठ्यांची फीज आहे 549. 2 व्हेज 2 पहिला आणि 4 नॉनव्हेज. 2 व्हेज आणि 4 नॉनव्हेज. एक छोटा असतो नॉनव्हेज. पहिला 2 व्हेज 2. ये 2 वेज, ये नॉन वेज और ये छोटा नॉन वेज. तुम्हाला आणलं कशाला? घेऊन जायला. येते की ये हमारा आहे ना. थँक्यू. हे तुमच्या दोघांचे व्हेज आहे. व्हेज तो सुजलचा आहे नॉनव्हेज. हे आपल्या तिघांचे नॉनव्हेज. व्हेज आहे ना? व्हेज आहे. काजलला 2 डबे हवे होते. होत बघूया होत. 3, 2, 1. थोडा ठेव.
पकड. गरम आहे. इकडे येते कसं पुढे करून. पास झाला. हा? पास झाला. तुला तू का म्हणलं इथे? चला लावूया बाहेर तिकडे डान्स करायला. काय कर कॅमेऱ्याला. काय नाव आहे तुझं. नाव काय नाव. हे बघ हिला ओळखते. हे काजल ती काय बोलते माहिती आहे ती तुला ओळखत नाही. तुला मला ओळखते. हे तुला नाही ओळखत. एवढाच आहे का हो, बरोबर आहे. फोटो काढायचा आहे ना म्हणून आले. मला हत्तीजवळ फोटो काढायचा आहे. ताईसारखाच आहे ना. आता तुम्ही जी बाबू बघितली ना ती फक्त 6 महिन्याची आहे. 6 महिन्याची. त्याच्यामध्ये गेला नाही ना नजर. जाऊन आलो मी आत्ताच. ते लॉकरची चावी देऊन आलो. सर्व लॉकरमधलं सामान घेऊन आलो. फक्त आम्ही ही बॅगच ठेवली होती लॉकरमध्ये आणि कपडे चेंज केले. डोळे बघ लाल झाले. आता आम्ही चाललो. हां आता आम्ही चाललो रिक्षा बघायला बाहेर. मग इकडून कारण की आमचा जो रिक्षावाला अरेंज केलेला ते झोपले. चला जाऊया. चला चला झालं ना. माणसं विचारतील की काय कुठे आहे. तर हे बघा हे दिसतंय तुम्हाला. हे पकड जरा व्यवस्थित. ॲक्वा वाईल्ड नाव आहे. पैसे दिले चाईल्डचे. फिरव जरा ते. रत्नागिरी आणि हे ॲड्रेस आहे ना. नवीन झालाय. ओके. टाटा. टाटा बाय बाय. लवकर या इथे.